सजयति सिंदूरवदनो देवो। पंडित कमलाकर जोशी ग्वाल्हेर घराण्याच्या गायन परंपरेतील एक ज्येष्ठ गुरु। गेली 43 वर्षे आपल्या श्रीराम संगीत महाविद्यालयाच्या माध्यमातून आपली गानविद्या विद्यार्थ्यांना देण्याचे काम ते करीत आहेत। संगीतातील सर्वोच्च मानली जाणारी डॉक्टरेट समकक्ष संगीत प्रवीण ही पदवीही त्यांनी संपादन केली आहे। नाशिकचे पंडित द के खरवंडीकर, पंडित केशवबुवा इंगळे, पंडित मुकुंदराव गोखले, पंडित नारायणराव व्यास आणि पंडित विनायकबुवा पटवर्धन या महागुरूंकडून संगीत शिक्षेचे धडे घेतले आहे। पंडित द के खरवंडीकर यांच्या मार्गदर्शनाखाली त्या काळाचा प्रतिष्ठेचा मानला जाणारा पळणिटकर चषक ही त्यांनी जिंकलेला आहे। पंडित जोशी हे आकाशवाणी केंद्राचे गेली 5 दशकेहून अधिक काळ शास्त्रीय संगीताचे मान्यताप्राप्त गायक आहेत। वयाच्या 14 वर्षीच म्हणजे 1951 साली बुवांचा शास्त्रीय संगीताचा कार्यक्रम आकाशवाणीच्या औरंगाबाद केंद्रावरून प्रसारित झाला। चंपक, गुंजी कानडा यासारख्या अनवट रागात तसेच सवारी, मत्तलाल यासारख्या अप्रचलित तालात ते रचना सादर करू शकतात। गायनाबरोबरच सतार, संवादिनी, व्हायोलिन, तबला ही वाद्यही बुवा स्वतः वाजवतात आणि शिकवतात। मुख्यतः आकाशवाणीमुळे पण चांगलं संगीत ऐकायला मिळालं मला। इथनं आपण काहीतरी करावं हेही झालं, प्रेरणा आली मला म्हणजे। आणि दुसरी गोष्ट अशी की माझी बहीण राष्ट्रीय सेवा दलात जात होती, तर तिच्याबरोबर मी जायचं म्हणजे कधी कधी। तुम्हाला खेळणं वगैरे शक्यच नव्हतं काही, मग त्यावेळेला काय करायचं, सगळी त्यांची गीतं वगैरे ऐकायची आणि ती घरी येऊन बसवायची। असं करता करता मग मला संगीत शिकावंसं वाटायला म्हणजे। केशवांनी आम्हाला चांगलं शिकवत असत म्हणजे, पण त्यांच्या माधवसरी विद्यालय त्यांचं होतं इकडे पुण्यामध्येच, तर त्यांच्याकडे माझं शिक्षण चांगलं देत चांगलं होतं, स्पेशल ट्युशनच घेत होतं माझी। त्यांच्याविषयी सांगायचं म्हणजे ते शिकवताना विशेष मी रागवत नसत कधी, मी एखादी गोष्ट न रागवता शिक्षणाला कसं पटवून देऊ हे त्यांनी। आणि आभास त्यांनी मुख्यमंत्री सुधारून घेतला म्हणजे वयसच्या बाबतीत, की तुम्हाला काय त्रास होतोय काय होतंय तो तुम्ही काढा, आकार खुला लावला पाहिजे तुम्ही, आज असतं लावलं पाहिजे प्रमाण, असं अशा काही काही गोष्टी त्यांनी करून घेत नाही आणि काही आपण त्याची प्रागही दिली त्यांनी। प्रबंध लिहायच्या वेळेलाच मला मुख्यतः अडचण आली, तर त्यावेळेला मेवण्याने आणि बहिणीने खूप कष्ट घेतले अचानकपणे। दुसरं म्हणजे ज्यावेळेला प्रवास करायचा त्यावेळेला म्हणजे पण तिने खूप कष्ट घेतले, कारण त्यावेळेला असं होतं की प्रयगावनी शिक्षण केलं येऊन देऊन, तर तिथे प्लॅटफॉर्म वगैरे नव्हते त्यावेळेला, म्हणजे पावसाळ्याचं गाड्या लेट असेल पण त्या अडचणीतनं सुद्धा म्हणजे मित्रांनी वगैरे मला मदत केली आणि बहिणीने मिळवण्याने खूप मला शिकवायचंच वाटत ते करून, अशा दृष्टीकोनात तुमचा त्यांची खूप मदत झाली मला। तसंच मित्रांची पण झाली वाचनाच्या दृष्टिकोनातनं, वाचन दाखवा, कारण त्यावेळेला रेकॉर्डिंगचं एवढं हे नव्हतं माझ्या काळात, म्हणजे त्यामुळे त्यांची मदत झाली। अशा सगळ्यांच्या मला तिन्ही 64 साली मी संगीत प्रवीण केलं पूर्ण, तर मी एक वेळेस वडील असं म्हणायचं की मला औषधांनी बरं वाटत नाही पण गाण्यांनी बरं वाटतं इतकं इतकंपर्यंत म्हणायचं, आणि अमुक एक राग तुला म्हणजे तुम्हाला आवडतो असं मी नंतर नंतर ते इतकं सांगायला लागले। आणि मग तुमचे आई वडील लवकर गेले दोघेही जण, त्यामुळे मला बहिणींकडे शिक्षणासाठी राहावं लागलं आणि त्याला बहीण मिळण्याने मला खूप मदत केली।
तळेगावच्या पुण्याच्या मला असं पुण्याला माझी धाकटी बहीण होती आणि तळेगावला मोठी बहीण होती. एक एक गोष्ट मी प्रामुख्याने सांगेन की त्या विद्यार्थ्यांना एक आवड आणि जिद्दही असली पाहिजे. कारण संगीत असं की जी वाहती गंगा आहे, जिथनं तुम्हाला काय मिळेल तिथनं एखादा सामान्य व्यक्तीसुद्धा तुम्हाला चांगलं देऊन जाते. आणि बाजार क्षेत्र म्हटलं तर तसं आजकालच्या विद्यार्थ्यांना साधनं खूप आहेत पण त्यांना वेळ साधनं कमी पडते त्यांची, हे मुख्य वर्ड आहे. आता आपल्याकडे विद्यार्थी बघायचं साध्या विद्यार्थ्यांना तरी पाठांतर कमी असतं, वही डोकावर बघणार मग गाणार, म्हणजे ही प्रवृत्ती खूप वाढली आणि त्यामुळे शिकायला माणसं कठीण जातात. म्हणजे शिक्षकाच्या दृष्टिकोनातनं बोलायचं झालं तर म्हणून मी त्यांना पहिल्यांदा सांगतो पाठ करा बाबा, आधी पाठ केल्याशिवाय तुम्हाला काही येणार नाही त्याच्यातलं. आणि दुसरी गोष्ट आपण तेवढी कमी साधन असल्यामुळे रेकॉर्डिंगमध्ये अजून असतात नाही सर मला वेळ नाही मिळेल, मी तासाला सांगणारे विद्यार्थी मला असतात की सर मला वेळ नाही मिळाला, आता तुमच्याकडे येतो तेवढं समजा वेळ जे असं अशी प्रवृत्ती थोडीशी वाढली. 1971 मध्ये नाशिक सोडून पुण्यात आल्यानंतर त्यांचा विवाह झाला. पत्नी सुचिता यांनी त्यांना मोलाची साथ दिली. आपले एक सूत्र ऐकावं असं वाटतं, त्रास अजिबात होत नाही कारण मी गाण्यासाठी आले खाण्यासाठी नाही. आणि मुख्य म्हणजे त्यांना सांगायचं तुम्हाला की विद्यार्थ्यांना अजिबात बोलत नाही, त्यामुळे मला बाहेर खुर्चीवर येऊन दंडुका घेऊन बसावं लागतं, वॉचमनचं काम करावं लागतं. अंबिका अंबिका कशाला धरसी मनी शंका, कशाला धरसी मनी शंका, शंकर मन रुई तसे भवपातक पंका अंबिका. जुन्या नाटकातील पदांनाही त्यांनी चाली दिलेल्या आहेत. तारू लागले किनारी, गोनी दांडेकर लिखित गंगा तिरी यासारख्या संगीतिकेचाही यात समावेश आहे. स्वर कमलांजली हा स्वरचित बंदिशींचा संग्रह प्रकाशित झालेला आहे. 29 रागांमधील 48 बंदिशी असणाऱ्या संग्रहात ध्रुपद, धमार, चतरंग, तराणा, सरगम, होरी धमार अशा वैशिष्ट्यपूर्ण रचनांचा समावेश आहे. ऍज अ गुरु, त्या गुरु म्हणून त्यांनी आमच्यावर गाणं कधीही लादलं नाही, घरातच गाणं होतं त्याच्यामुळे मला आवड निर्माण झाली आणि बाबांनी मी शिकवायला सुरुवात केली. म्हणजे असं मला तारीख आणि वार सांगता येणार नाही की ह्या दिवसापासून आम्ही गाणं शिकायला सुरुवात केली. गाणं शिकायला सुरुवात केली आणि गाणं येत गेलो बाबांच्या कृपेमुळे अर्थातच. आणि संपताच्या बाबतीत म्हणजे माझ्या धाकट्या बहिणीच्या बाबतीत मात्र असं झालं की तिला गाण्याची विशेष आवड नव्हती, ती बाबांनी तिला थोडं कंपल्शन केलं की नाही तुला हे केलं हवं, करायला पाहिजे, तुझ्या चांगल्यासाठी सांगतोय, असं करून तिच्या थोडी गाण्याची आवड निर्माण केली. आणि आज ती गाणं प्रोफेशन म्हणून म्हणजे तिचा ध्यासच झालाय ते गाणं, हे जसा बाबांचा ध्यास आहे गाणं. बाबांसाठी गाणं हा बाबांचा श्वास आहे, बाबांनी त्याचा ध्यास घेतला गाण्याचा संगीताचा. म्हणजे बाबांना बाबांच्या अपंगत्वामध्ये कुठेही बाहेर जाऊन शिकले खूप किंवा खूप कार्यक्रम अटेंड केले असं बाबांना जरी जमलं नाही तरी बाबा घरी म्हणजे रेडिओ हा कायम कानाशी आणि त्याच्यातून मिळणाऱ्या चिजा त्या शिकत राहिले. म्हणजे स्वतः त्याचा सारखा अभ्यास करून
असं गाणं त्यांनी त्यांचं वाढवलं जास्त, म्हणजे नुसतं एक प्रवीण डिग्री मिळवली, आपलं झालं शिक्षण संपलं, आता आपण व्यवसाय करायचा, गाणं शिकवत राहायचं लोकांना, त्याच्यातनं पैसे मिळवायचे, असा उद्देश बाबांचा आजपर्यंत कधीही नव्हता, कधीही नाही आहे. गाणं आपलं जास्त वाढलं पाहिजे हा बाबांचा उद्देश आहे, म्हणजे हाच ध्यास आहे त्यांचा. आणि त्याच्यातनंच त्यांचा म्हणजे आज जे ते काय आहेत ते त्या इच्छेपोटीच आहेत. म्हणजे असं मी सांगेन की आलं नाही तर कधी निरुत्साही केलं नाही बाबांनी, म्हणजे कोणाला आमच्या बाबतीतच असं नाही तर कोणालाही विद्यार्थ्यांना कधीही ते निरुत्साही करत नाही, अरे तुला हे येत नाही आहे, हे आपण नको शिकायला, म्हणजे तुझ्या आवाक्या पलीकडचं आहे, असं बाबांनी कधीही केलं नाही कोणाही विद्यार्थ्याच्या बाबत, की तुला हे येईलच असं म्हणून ते सतत प्रयत्न करून त्याला शिकवतच राहिले. म्हणजे उदाहरणार्थ अवघड 9 मात्रांचा ताल किंवा 15 मात्रांचा ताल, ये सुरुवातीला या गोष्टी अवघड असतात विद्यार्थ्यांना, म्हणजे आमच्यासारखं मला सुद्धा ही गोष्ट अवघड होती, पण त्यांनी कधीही आम्हाला निरुत्साही केलं नाही की तुला हे येणार नाही, हे तुझ्या समजेपलीकडचं आहे. हे आज शिक्षकाच्या दृष्टीने हे जास्त महत्त्वाचं आहे की शिकवताना आपल्याकडचं जे आहे ते भरभरून देत गेले बाबा, कधी त्यांनी अशी सीमा ठेवली नाही, एक रेषा ठेवली नाही की हे फक्त माझ्यापुरतं आहे, हे मी काही देणार नाही दुसऱ्याला, असं त्यांनी कधीही केलं नाही. गुरु विण नाही दुसाधार, गुरु विण नाही दुसाधार, रडता पडता कोठे अडता, रडता पडता कोठे अडता, तोच नेतसे पार नाही दुसा आधार, गुरु विण नाही दुसा आधार. मी गेल्या 5 वर्षापासून सरांकडे शिक्षण घेत आहे आणि मी आता विशारद कम्प्लीट केलं आहे, अलंकाराचा विद्यार्थी आहे. तर एक गोष्ट प्रामुख्याने मला जाणवली की सरांकडे जे म्हणजे आम्ही शिक्षण घेतो आहे ते असं सखोल अभ्यास म्हणजे आमच्याकडनं करून घेतला जातो आणि पूर्ण डीपमध्ये शिकवलं जातं. म्हणजे आजकाल थोडंसं बाहेर परिस्थिती आहे की विद्यार्थी संख्या जास्त आहे किंवा आपण असं म्हणूया थोडं बाजारीकरण झालं आहे, वरून वरून पण शिकवलं जातं, पण सरांकडे डिटेल्समध्ये आणि त्यांनी जेवढी मेहनत करून ते आज म्हणजे जे शिकले तेवढ्याच म्हणजे ताकदीने ते आम्हाला ते शिकवतात. इन द सेन्स जुनं जे आहे मटेरियल एकदम किंवा जुनं जे शिक्षण आहे ते आम्हाला म्हणजे त्यांनी जे घेतलं तेच आम्हाला ते देतात. इवन म्हणजे एखादा राग असेल तर सिलॅबसला त्याचा अमुक एवढाच पोर्शन आहे पण ते त्याच्याही पलीकडे जाऊन आम्हाला शिकवतात. म्हणजे प्रत्येक रागाच्या जवळजवळ माझ्या माहीत मला 5-5 बंदिशा असतात म्हणजे प्रत्येक तालामध्ये. म्हणजे त्यांचा असा प्रयत्न असतो की विद्यार्थी हा सर्वांगाने परिपूर्ण असावा, म्हणजे केवळ परीक्षेपुरतंच किंवा अमुक एका ठराविक लिमिटेशन्सला धरूनच ते शिकवत नाही तर परिपूर्ण विद्यार्थी कसा तयार होईल त्याच्याकडे त्यांचं जास्त लक्ष असतं आणि मग ते त्या पद्धतीने शिकवतात. आणि गायकीतले किंवा गाण्यातले बारकाव्यांपासून ते शिकवतात आणि जोपर्यंत एखादी गोष्ट पूर्ण होत नाही किंवा एखादा राग पूर्ण जमत नाही, मग त्याला एक महिना लागला तरी चालेल, ती जोपर्यंत गोष्ट जमत नाही तोपर्यंत ती घोटून घोटून आमच्याकडनं पूर्ण करून घेऊन ती पूर्ण झाल्यावरच म्हणजे पुढे शिकवायला सुरुवात करतात. बंसिया बजाओ
सरांकडे शिकताना मला एक विशेष असं जाणवलं की ज्या वेळेला गुरु शिष्याचं नातं असतं त्या गुरु शिष्याच्या नात्यामध्ये पूर्वीची अशी पद्धत असावी असं मला वाटतं की आपला हातच राखून शिकवलं जातं, काहीतरी आपलं ठेवलं पाहिजे आणि बाकीचं जे आहे ते आपण शिष्याला दिलं पाहिजे. पण तसं सरांकडे नाही आहे. तर सरांकडे जे आहे ते 100% समोरच्या माणसाला कसं मिळेल हा त्यांचा उद्देश असतो, ही त्यांच्या शिकवण्यातली विशेषता मला सांगावीशी वाटते. स्वर आले दुरुनी जुळल्या सगळ्या त्या आठवणी. स्वर आले दुरुनी जुळल्या सगळ्या त्या आठवणी. स्वर आले पंडितांच्या मते गायनाच्या परीक्षा हे केवळ एक साधन आहे, खरं गाणं परीक्षांच्या खूप पलीकडं आहे. आकाशवाणीचा संगीत क्षेत्रामधील वाटा फार मोठा आहे. अनेक बडे बुजुर्ग कलाकारांचे गाणे श्रोता म्हणून ग्रहण केलेले आहे. नवनिर्मिती व परिवर्तनशीलता यांचे महत्त्व आता वाढणे गरजेचं आहे असं पंडितजी स्वतः सांगतात. पुण्यामध्ये पंडित कमलाकर जोशी यांना चिराग या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आणि हा बहुमान ज्येष्ठ गायक पंडित जसराज यांना मिळाला. अशा प्रज्ञाचक्षूंनी संगीताचे अंतरंग जाणणाऱ्या या प्रतिभाशाली संगीत उपासकास आणि डोळस व्यक्तिमत्वास सलाम.